निसर्गाच्या सानिध्यात काही क्षण घालवले की मन अगदी प्रसन्न होतं. विचारांना सकारात्मक दिशा मिळते आणि शरीराला नवचैतन्य प्राप्त होतं. योगा देखील आपल्याला याच संतुलनाची शिकवण देतं. आज आंतरराष्ट्रीय योगा दिन आणि यावर्षीची थीम आहे योगा फॉर हेल्दी एजिंग. म्हणजे नेमकं काय आणि योगाचं महत्त्व आजच्या दिवसानिमित्त आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या खास कार्यक्रमात. समाधानाय सौख्याय निरोगत्वाय जीवने योगमेव अभ्यासेत प्राज्ञः यथाशक्ती निरंतरम. अर्थात समाधानी, निरोगी आणि आनंदमय जर जीवन जगायचं असेल तर योगमेव अभ्यासेत प्राज्ञः. प्राज्ञः म्हणजे जे बुद्धिमान लोक आहेत ते फक्त योगाचाच अभ्यास करतात आणि तो कसा, यथाशक्ती, जशी त्यांची शक्ती असेल त्यानुसार, पण निरंतर योग करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. नमस्कार. 21 जून हा जागतिक योग दिन. या जागतिक योग दिनाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आणि दरवर्षी या योग दिनाचं एक थीम असते आणि यावर्षीची थीम किंवा घोषवाक्य आहे योग फॉर हेल्दी एजिंग. अर्थातच तुमचं जेवढं आरोग्य आहे, जेवढं आयुष्य आहे ते आयुष्य निरोगी, समाधानी किंवा आनंदी जर तुम्हाला व्यतीत करायचं असेल तर नियमित योग करणं हे अतिशय गरजेचं आहे. तर योग पतंजली महामुनींनी हजारो वर्षापूर्वी आपल्याला योग सांगितलेला आहे. आणि योग या शब्दाचा अर्थ युज्यती या धातूपासून योग शब्दाची निरुक्ती झालेली आहे. त्याचा अर्थ काय आहे? जोडणे. जोडणे म्हणजे काय? शरीराला मनाशी, मनाला आत्म्याशी आणि आत्म्याला परमात्म्याशी जोडणे म्हणजेच योग होय. आणि योग हा निरंतर करणं आणि यथाशक्ती करणं, तर आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. मॅडमने आता खूप सुंदर व्याख्या सांगितली योग म्हणजे नक्की काय. पण हा योग आहे तो आत्ताच्या जीवनाशी आपण कसा जोडू शकतो. तर जर आपण बघितलं, जर सतत आपली जर दिवसाची सुरुवातच आहे ती मोबाईलपासून होते आणि दिवसाची शेवट पण बघायला गेला तर आपण झोपायच्या आधी एखादा रील स्क्रोल करतो आणि मगच आपण झोपतो. सो आपली सुरुवात मोबाईलपासून होते आणि संपते पण आपल्या मोबाईलपासूनच. पण या सगळ्या ह्याच्यात आपण स्वतःशीच कुठे कनेक्ट होतोय का, किंवा हे आपण कुठेतरी विसरत चाललो आहे की स्वतःशी पण काही गोष्टी केल्या पाहिजेत. तर मला असं वाटतं योग म्हणजे फक्त आसन, प्राणायाम आणि मेडिटेशन नसून ते स्वतःशी कनेक्शन आहे. आणि मॉडर्न युगात योगाला आर्ट ऑफ लिव्हिंगसुद्धा म्हटलं जातं, कारण ते एक उत्तम प्रकारे जीवनशैली जगण्याचं एक छान कौशल्य आहे. खरं म्हणजे वयाच्या प्रत्येक टप्प्यावर योग करणं अतिशय गरजेचं आहे. साधारण मूल 7 वर्षाचं झाल्यापासून आपण योग करू शकतो. आणि नंतर तरुण वयामध्ये महिलांसाठी, वृद्ध व्यक्तींसाठी, अक्षरशः वृद्ध व्यक्ती की ज्यांचे हातपाय व्यवस्थित हलू शकतात हे सुद्धा कुठल्याही वयामध्ये योग करू शकतात. योग हा असा प्रकार आहे की वयाच्या प्रत्येक टप्प्यावर, कुठल्याही टप्प्यावर आपण करू शकतो. आणि त्यामुळे प्रत्येक टप्प्यावर जर आपण योग साधना करत राहिली तर त्याचा नक्कीच फायदा होतो. कारण बरेचदा असं होतं की काहीतरी आजार होतात, काहीतरी आरोग्याचं निमित्त होतं आणि आपण योगाकडे वळतो. तसं न करता अगदी लहानपणापासूनच आपण योग साधना करत राहिलो तर आजच्या योग दिनाची जी थीम आहे की प्रत्येक वयाच्या टप्प्यावर योग करणं आणि आपलं आयुष्य निरंतर निरोगी राहणं, ही जी थीम आहे त्या थीमशी संबंधितच ही योग साधना करणं फार गरजेचं आहे. मला असं वाटतं सूर्यनमस्कार हा योग प्रकार असा आहे की अक्षरशः लहान मुलांपासून प्रत्येक वयाच्या टप्प्यावर आणि अक्षरशः आजारी व्यक्ती असतील किंवा ज्यांना खाली बसता येत नाही किंवा जे वृद्ध आहेत, जे आजारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा चेअर सूर्यनमस्कार हा सुद्धा प्रकार खूप चांगला आहे की ते सहज कुठल्याही वयामध्ये आपण योग साधना करू शकतो. एका तज्ज्ञ व्यक्तींकडे जाऊन तुम्ही योग शिका आणि तुम्ही नियमित योग साधना घरी करू शकता. त्यासाठी प्रत्येक वेळेला तज्ज्ञ व्यक्तींकडे जाऊन रेग्युलर करणं पण गरजेचं नाही, पण शिकून घेणं तज्ज्ञ व्यक्तींकडून आणि वयाच्या प्रत्येक टप्प्यावर योग करणं फार गरजेचं आहे. सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर असा व्यायाम प्रकार आहे. जसं सूर्यापासून आपल्याला ऊर्जा मिळते तसंच या व्यायाम प्रकारामधून आपल्याला ऊर्जा मिळत असते. आंतरिक ऊर्जा पण मिळते आणि बाह्य आपल्या शरीरासाठी सुद्धा आपल्याला ऊर्जा मिळत असते. आणि हा सर्वांग सुंदर असा व्यायाम प्रकार आहे. आणि
प्रत्येक सिस्टीमवर, अगदी नर्वस सिस्टीमपासून डायजेस्टिव्ह सिस्टीम, सर्क्युलेटरी सिस्टीम, प्रत्येक सिस्टीमवर चालणारा हा योग प्रकार आहे. प्रत्येक आपले शरीरातले जे सगळे अवयव आहेत त्या सर्वांवर हा काम करणारा हा योग प्रकार आहे आणि म्हणून सूर्यनमस्काराला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. सो मॅडमने जसं सांगितलं, सूर्यनमस्कार हा तर सगळ्यांना माहीत असलेला व्यायाम प्रकार आहेच, पण त्यासाठी आधी तुम्ही सूक्ष्म व्यायाम ही जी कन्सेप्ट आहे ही केलीच पाहिजे. कुठलंही तुम्ही एक्सरसाइज करत असाल तर त्याआधी सूक्ष्म व्यायाम हे केले पाहिजे. म्हणजे सूक्ष्म व्यायाम म्हणजे नक्की काय, तर मानेचे व्यायाम असतील, खांद्यांचे व्यायाम असतील, रिस्ट मुवमेंट असेल म्हणजे मनगटाची जी मुवमेंट आहे, नी मुवमेंट आहेत, अँकल मुवमेंट आहेत, ज्या ह्या छोट्या छोट्या हालचाली आहेत त्या करणं खूप गरजेचं आहे. कारण आपण जेव्हा झोपून उठतो तेव्हा बऱ्याचशा लगेच आपण स्टार्ट नाही करू शकत. जसं गाडीला आपण स्टार्ट करायच्या आधी हळू पहिल्यांदा स्टार्ट करतो, तसंच त्याचप्रमाणे आपलं बॉडीसुद्धा एक इंजिन आहे. सो त्यालासुद्धा स्टार्ट करण्याआधी त्याला आधी कल्पना द्यावी लागते की आपल्याला नक्की आता काय करायचं आहे. तर त्यासाठी सूक्ष्म व्यायाम ही एक सुरुवात आहे. सूक्ष्म व्यायाम झाल्यानंतर तुम्ही सूर्यनमस्काराला सुरुवात करू शकता. PCOD, पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज, हा जो प्रकार आहे ना, आता माझ्याकडे पेशंट येतात. आता हल्लीच्या काळामध्ये हे पेशंट फार वाढले. म्हणजे मला पण आश्चर्य वाटतं की पूर्वी एवढे पेशंट दिसत नव्हते आणि PCOD हा प्रकार ज्यावेळेला मी मेडिकलला गेलो त्यावेळेला मला कळलं. पण हल्ली छोट्या छोट्या मुली सहज सांगतात की मला PCOD झाला आहे, मला थायरॉईड झाला आहे. थायरॉईडसारखा आजारसुद्धा फार कमी वयामध्ये तो दिसायला लागलेला आहे आणि याचं महत्त्वाचं कारण आहे स्ट्रेस, मानसिक ताण, हे महत्त्वाचं कारण आहे. शिवाय हल्लीची लाईफस्टाईल, जीवनशैली अतिशय बदललेली आहे. खाण्याचे प्रकार बदललेले आहे. फास्ट फूड, जंक फूड हे खाण्याचे प्रकार आणि ताण मुख्यतः. आणि पॅरेंटिंग म्हणजे पालकांचा इतका ताण असतो की तुम्ही अभ्यासात पण नंबर आला पाहिजे, प्रत्येक स्पर्धांमध्ये पण तुम्ही यशस्वी झालं पाहिजे आणि शाळेमध्ये जाऊन मग वेगवेगळे प्रोजेक्ट्स असू दे, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेऊ दे, ह्या सगळ्या ताणांचा, शिवाय त्यांना गाण्याच्या क्लासला, डान्सिंगला, स्विमिंगला आणि सगळ्यांमध्ये यश मिळवणं गरजेचं आहे, असा हा एक ताण असतो. अगदी सकाळी 7 वाजल्यापासून मूल अगदी संध्याकाळी दमलेलं असतं आणि त्याचं जे बालपण असतं ते कुठेतरी हिरावून घेतल्यासारखं वाटतं. आणि त्यामुळे हा जो ताण आहे तो मुलींना विशेषतः PCOD हा आजार स्त्रियांमध्ये दिसतो तर फार कमी वयामध्ये. आणि जे 12 आणि 13 वर्षांमध्ये मुलींना पाळी येण्याचं प्रमाण असायचं ते नॉर्मली, ते आता 8 ते 9 वर्षांमध्येच मुलींना पाळी यायला लागलेली आहे. कारण महत्त्वाचं कारण म्हणजे मोबाईल हातात असल्यामुळे सतत ते मोबाईल बघणं आणि नको त्या गोष्टी बघणं. आणि खरं म्हणजे स्त्रियांमध्ये जी रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे त्याची पूर्ण वाढ होऊन नंतर ओव्हरीमध्ये जे स्त्रीबीज आहे ते पूर्ण तयार होऊन नंतर मग तिला पाळीचं हे रेग्युलर सुरू होतं. पण ते अक्षरशः कमी वयामध्ये 8 ते 9 वर्षांमध्ये या गोष्टी आढळायला लागल्या आणि ही अतिशय म्हणजे फार प्रश्नांकित असा हा प्रश्न आहे. तर हा PCODचा असा हा जो आजार आहे की मुलींमध्ये फार कमी वयामध्ये तर पाळी येतेच किंवा मुलींमध्ये नंतर ज्या वेळेला पाळी यायला लागते ती अनियमित असते आणि शिवाय तिच्या शरीरावर, चेहऱ्यावर आणि शरीरावर केस येणं, ॲक्ने म्हणजे मुरूम येणं आणि तिचं वजन वाढणं, ओटीपोट आणि हा जो भाग आहे त्या ठिकाणी वजन जास्त वाढणं, हे प्रकार यामध्ये आढळतात. आणि त्यामुळे PCOD सारखे आजार अगदी लहान मुलींमध्ये हे दिसायला लागलेले आहेत. आणि त्यासाठी योग हा अतिशय परिणाम करणारा असा हा योग साधना जर त्यांनी केली तर नक्कीच त्याचा छान चांगला परिणाम दिसू शकतो. कारण हार्मोन्स जे आहे स्त्रियांमध्ये, इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन, ते रेग्युलर सिक्रेट होणं आणि योग्य वेळामध्ये सिक्रेट होणं गरजेचं आहे. आणि ते जर अनियमित असेल तर PCOD सारखे आजार आपल्याला दिसतात. थायरॉईडसुद्धा ताणामुळेच निर्माण होणारा आजार आहे आणि त्यामुळे हे आजार कंट्रोल करण्यासाठी योग साधना करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जसं मॅडमने आता सांगितलं की PCOD म्हणजे काय आहे आणि त्याचे रिझन्स पण मॅडमनी बऱ्यापैकी सांगितले. पण ना बरीचशी जी लहान मुलं आहेत किंवा जे लोक आहेत ते थायरॉईड आणि PCOD म्हटल्यानंतर एकदम घाबरून जातात की हा मोठा आजार आहे की काय. पण ॲक्च्युली हा मोठा आजार नसून हा हार्मोन्सच्या रिलेटेड आपला आजार आहे. आणि मुळात योगा हा प्रकार आहे जो हार्मोन्सवरच आपलं काम करतो.
म्हणजे हार्मोन्स रेग्युलेट करणं, ह्या सगळ्या गोष्टीवर मेन जर कोण काही काम करत असेल इंटरनली तर ते योग आहे. त्याच्यामुळे PCOD, थायरॉईडसारख्या आजारांवर योगा खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो आणि त्याने बऱ्यापैकी आपण त्या गोष्टी रिकवरही करू शकतो. सो असे काही व्यायाम प्रकार आहेत, जसं की आपण बघू शकतो की बद्ध कोणासन असेल, जे की अतिशय सोपं आसन आहे पण ते तुम्ही कुठेही बसून करू शकता. त्यानंतर कॅटकाव झालं, म्हणजे मांजरी आसन असेल ते घेऊ शकतो. प्लस भुजंगासन हे एक आसन आहे, त्या आसनामध्ये सुद्धा आपण म्हणजे भुजंगासन आसन हे असं आहे की जे आपल्या पोटावर ताण आणतं, ज्याच्यामुळे आपल्या ज्या पोटाचे मसल्स आहेत ते बिल्ड व्हायला, ते कोर स्ट्रेंथ वाढायला आपल्याला मदत होते. बद्ध कोणासन आपण सेम जसं की पेल्विक एरियावर ते काम करतं. ती पेल्विक एरियाचं जे रक्तभिसरणची जी प्रक्रिया आहे ती चांगली करण्यासाठी बद्ध कोणासन आपल्याला मदत करतं. त्यानंतर मलासन असेल, मलासन ही असं एक आसन आहे जे की संपूर्ण आपल्या बॉडीवर काम करतं. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर आपल्या त्या फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि पहिल्यांदा आपण मलासन ही क्रिया आपण रेग्युलर म्हणजे डेली लाईफमध्ये करायचं, पण आता सिटिंग आपलं फक्त चेअर सिटिंग झालं किंवा टॉयलेट्स पण आपल्या सिटिंगवाले आले, त्यामुळे मलासनमध्ये बसणं कदाचित खूपच कमी झालं आहे. पण मलासन हे एकमेव असं आसन आहे जे की आपल्याला आपल्या संपूर्ण बॉडीवर हेल्प करायला मदत करतं. आताचं युग अक्षरशः धावपळीचं आहे आणि महिलांना असं झालं आहे की घरातली पण कामं करायची, बाहेरची पण कामं करायची आणि त्यांना तारेवरची कसरत होते आणि त्यामुळे स्वतःच्या शरीराकडे, मनाकडे आणि आरोग्याकडे त्यांचं तसं तर दुर्लक्षच होतं. पण त्यांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं हे फार गरजेचं आहे आणि त्यासाठी मला असं वाटतं फक्त सिंपल तुम्ही 15 मिनटं आधी उठा झोपण्यापूर्वी, ज्यावेळेला तुम्ही उठता आणि सिंपल तुम्ही वॉर्मअप करा आणि तुम्ही 8 ते 10 सूर्यनमस्कार जरी घातले, मगाशी आपण सूर्यनमस्काराचा पण विषय घेतलेला होता की हा सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार आहे, बाकीचे आसनं करायचं पण गरज नाही, 12 आसनं त्यामध्ये येतात आणि त्यामुळे बराचसा तुमचा इतर आसनं किंवा इतर तुम्हाला एक जे एक्सरसाइज करण्याची पण गरज नाही आहे की तुम्ही सूर्यनमस्कार जर घातले 10 ते 15 मिनटं तर नक्कीच तुम्हाला थोड्याशा वेळामध्ये तुम्हाला चांगली आरोग्याची प्राप्ती होऊ शकते. हल्ली जर आपण बघितलं म्हणजे अगदी लहान मुलांपासूनच मी म्हणेन, सुरुवात करेन अगदी 3 वर्षाच्या मुलापासून मी म्हणेन की त्यांची एकाग्रता खूपच जास्त कमी झाली आहे. म्हणजे त्यांचा जो अटेन्शन स्पॅन आहे तो खूप प्रमाणात कमी झाला, कारण त्यांना अगदी लहान वयात स्क्रीन ही मिळालेली सहज गोष्ट आहे. आणि ते आता जर तुम्ही बघायला गेलात तर रील ही गोष्ट आहे जी 1 मिनिटाची रील असते, त्यामुळे मुलांचा 1 मिनिटाचा सुद्धा जो अटेन्शन स्पॅन होता तो सुद्धा कुठेतरी कमी होताना दिसतो. म्हणजे मी आता जेव्हा मुलांसोबत काम करते तेव्हा त्यांचं एका गोष्टीवर म्हणजे जर समजा एखादी त्यांना ॲक्टिव्हिटी मला घ्यायची असेल तर त्या ॲक्टिव्हिटीवर ते जास्त वेळ थांबू शकत नाही. त्यांना सतत काहीतरी बदल हवा असतो, काहीतरी चेंज हवं असतं आणि त्यासाठी म्हणून मी प्रयत्न करते आहे की जर आत्ता 7 वर्षापासून मुलांनी योगा स्टार्ट केला तर कदाचित त्यांच्यामध्ये होणारी जी ही चंचलता आहे ती कमी होऊ शकते किंवा जी मनाची जी म्हणजे चिडचिड होणं, सतत राग येणं, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कदाचित आत्तापासून त्यांनी योगा स्टार्ट केला तर खूप कमी होऊ शकतात. म्हणजे मी तर आत्ता स्वतः 7 वर्षाच्या मुलांचे योगा क्लासेस घेते आहे आणि मी बघितलं आहे त्यांच्यात प्रचंड प्रमाणे सकारात्मक बदल होताना मी बघते आहे. कारण जे सतत मस्ती करणारे असायचे किंवा सतत इथे धाव तिथे धाव, उड्या मारणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या चालूच असतात. ते ऑफकोर्स लहान आहेत तर ह्या गोष्टी असणारच आहेत, पण त्यांना एका जागेवर शांत बसवणं ही सुद्धा एक कला आहे आणि ही कला ती योगा त्यांना फक्त देऊ शकते असं मला वाटतं. आणि बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत. योगा म्हणजे म्हटल्यानंतर लहान मुलांना कदाचित खूप बोरिंग वाटू शकतं, पण त्यांना आपण ते एक वेगळ्या पद्धतीने इंट्रोड्यूस करू शकतो. म्हणजे काही योगिक गेम्स असतील किंवा काही माइंडफुल प्रॅक्टिसेस असतील, काही ॲक्टिव्हिटीज असतील, जसं की जे की सेन्सेशन ॲक्टिव्हिटीज वगैरे असतात, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण योगामध्ये त्यांना इंट्रोड्यूस केल्या तर त्यांनाही योगाबद्दल आवड निर्माण होते. आणि मी सध्या बघते आहे लहान मुलांना प्रचंड त्या गोष्टी सगळ्या आवडत आहेत, कारण मी त्यांना योगा असं ट्रॅडिशनल वेने न देता खूप फनी वेने आत्ताच्या मॉडर्न युगाला त्यांना कसं कनेक्ट करता येईल या सगळ्याला घेऊन मी त्यांच्यापर्यंत हा योगा पोचवते आहे.
जसं मी योगा प्रकार म्हटलं, जसं आपण सूर्यनमस्काराविषयी तर बोललेच आहोत. सूर्यनमस्कार हा सगळ्यात पहिली गोष्ट आहे जी तुम्ही मुलांना सहज शिकवू शकता आणि त्यामुळे त्यांची शरीराची जी फ्लेक्झिबिलिटी आहे किंवा शरीराकडे स्वतःच्या बघण्याची जी सुरुवात आहे ती कदाचित तिथून होते. म्हणजे त्यावरून त्यांना समजतं की आपली स्ट्रेंथ किती आहे, आपण किती सूर्यनमस्कार करू शकतो. ह्या गोष्टींची त्यांना एक क्युरिओसिटी असते, त्याच्यामुळे ते त्या क्युरिओसिटीने सूर्यनमस्काराला सुरुवात करतात. सो अशा काही ॲक्टिव्हिटीज आहेत योगाच्या ज्या आपण त्यांच्याकडे घेऊ शकतो. म्हणजे जसं की ब्रीदिंग प्रॅक्टिसेस असतील, म्हणजे जसं की तोंडाचा बलून करणं आणि होल्ड करणं श्वास. मग त्यांना ते होल्ड श्वास करणं मी सांगितलं तरी कदाचित त्यांना जमणार नाही, पण तुम्ही जर तुमच्या खेळाद्वारे मग तुमच्या तोंडाचा तुम्ही फुगा करा, मग ते त्या किती वेळ तुम्ही राहू शकता हे आम्ही त्याच्यातून शिकू शकतो. किंवा ओम चॅन्टिंग असेल तर ओम चॅन्टिंग हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे त्यांना एकाग्र करण्यासाठी. म्हणजे जर कॉन्सन्ट्रेशन आणि अटेन्शन स्पॅन त्यांचा वाढवायचा असेल तर ओम चॅन्टिंग खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. मग ते ओम त्यांना कसा शिकवायला पाहिजे, म्हणजे ओम हा शब्दच मुळात कसा क्रिएट झाला ह्या सांगण्यापासून जर त्यांना आपण सांगितलं तर ते नक्कीच पुढे कंटिन्यू करू शकतात. म्हणजे जसं की ओम हा जो शब्द आहे हा आ, उ आणि म हा 3च शब्दांनी बनलेला आहे. मग हा कसा बनला आहे ह्याचं सायंटिफिक रिझन काय आहे. जेव्हा आपण मुलांना ह्या गोष्टी समजवायला जातो किंवा त्यांना त्यामागचं सायंटिफिक रिझन समजतं तेव्हा ती मुलं कंटिन्यू करतात. त्याच्यामुळे ओम चॅन्टिंग तर आहेच. प्लस असे काही ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे समजा एखादं वाक्य असेल तर त्यांच्याकडनं बोलून घेणं. म्हणजे समजा आता तुम्ही हरे कृष्णा हरे राम हे तर तुम्ही ऐकलं असेल, तर ते त्यांच्याकडनं मोठ्याने बोलून घेणं. मग त्याच्यामुळे त्यांची कुठेतरी एनर्जी वाढते किंवा त्यांचं जे मन एकाग्र होण्यासाठी मदत होते. त्याच्यामुळे त्यांना आत्ता लहानपणापासून तुम्ही नामस्मरण ही सुद्धा गोष्ट शिकवू शकता. खरं म्हणजे काय होतं की 1 जानेवारी असेल की त्या दिवसापासून आपण सुरुवात करायची असा आपण संकल्प करतो, किंवा आज योग दिन आहे आणि आजपासून मी आता नियमित योग करणार असा प्रत्येकजण संकल्प करतो. आणि हा थोड्या दिवसांसाठीच असतो, पण तो कंटिन्यू राहत नाही. पण त्यासाठी रेग्युलरिटी फार महत्त्वाची आहे. जर बऱ्याचदा असं होतं की मी स्वतः योग क्लासेस घेते आणि मला सांगितलं जर एकटीने योग करतं मला पण शक्य होत नाही. त्यामुळे जर एकत्र मिळून सगळ्यांनी योग केला आणि जिथे योग क्लास आहे तिथे जॉईन होऊन जर योग क्लास आपण योग साधना करत राहिलो नियमित तर नक्कीच आपल्याच्याने ते शक्य होतं. किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर मात्र योग तज्ज्ञांकडून आधून शिकून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि नियमित योग घरच्या घरी तुम्ही सुद्धा करू शकता. जसं आपण रोज खातो पितो झोपतो या क्रिया जसं आपण रेग्युलर करतो तेवढंच महत्त्व जर तुम्ही योग साधनेला दिलं, तुमच्या आरोग्याला दिलं तर ते फार महत्त्वाचं असतं. कारण जोपर्यंत आपलं शरीर आपल्याला साथ देत असतं आणि आपलं शरीर उत्तम असतं तोपर्यंत आपल्याला त्याची काहीही पर्वा नसते. असं म्हटलं जातं की आरोग्यम धनसंपदा, हेल्थ इज वेल्थ. पण ज्यावेळेला छोटंसं काहीतरी आपल्याला आजार होतो आणि तेव्हा आपल्याला कळतं की अरे बापरे किती त्रास होतो छोट्याशा व्याधीचा सुद्धा, तेव्हा पण आपण कळत नाही मला केलं पाहिजे. त्यामुळे तो आजार येण्यापेक्षा जसं स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम, तुम्ही स्वस्थ आहात ना ती स्वस्थता पूर्ण तुमच्या आयुष्यामध्ये टिकली पाहिजे. कारण यावर्षीचं घोषवाक्य पण तेच आहे. आणि त्यामुळे त्यासाठी निरंतर योग करा. नाही मी 15 ते 20 मिनटं का आहे ना आपल्या रोजच्या दिनचर्येतून काढा आणि ती नियमित योग साधना करणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. जसं मॅडमने सांगितलं तसं 1 जानेवारीपासूनच लोक सुरुवात करणार असं म्हणतात. किंवा आता 21 जून आल्यानंतर सगळ्यांचं असं होतं की मला सोशल मीडियावर टाकण्यासाठी योगा प्रॅक्टिस करायची आहे किंवा काहीतरी मी सूर्यनमस्कारचा व्हिडिओ करणार आणि मी स्टोरी टाकणार, अशी एक मानसिकता झालेली आहे. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की योगा जर तुम्हाला जर कन्सिस्टन्सी ठेवायची असेल, इव्हन योगा जसं मी म्हणणार नाही कुठल्याही क्षेत्रात किंवा कुठल्याही कामाची सुरुवात जर तुम्हाला सातत्य ठेवायचं असेल तर ती एकदम लहान गोष्टीपासून केली पाहिजे. म्हणजे पहिल्याच वेळी जर तुम्ही असं ठरवलं की मी उद्या, म्हणजे तुम्ही उठताय रोज 8 वाजता आणि तुम्ही उद्यापासून मी 6ला उठून योगा करणार, जर तुम्ही कन्सेप्ट ठेवलात तर कदाचित ती फॉलो होणार नाही. जर तुम्ही 8 वाजता उठताय तर ट्राय करा तुम्ही 7:30 वाजता उठणार आहात आणि अर्धा तास योगा प्रॅक्टिस करणार आहात. योगा प्रॅक्टिस म्हणजे खूप मोठं, योगा प्रॅक्टिस म्हणजे 1 तासाची प्रॅक्टिस केलीच पाहिजे सुरुवातीला असं काही नाही आहे. पहिली 5-10 मिनटं तुमच्या श्वासाकडे लक्ष देणं, ओम चॅन्टिंग करणं, सूक्ष्म व्यायाम करणं, आपल्या शरीरातले काही जे अशा गोष्टी आहेत ज्या स्ट्रेचिंग आहे ते स्ट्रेचिंग करणं, तेवढं जरी केलं आणि सुरुवात केली ती सुद्धा कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. योगा तुम्ही किती करताय हा महत्त्वाचा नाही आहात, तुम्ही ते रोज करताय का हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
प्रदीप्ती, तुम्ही मगासपासून उल्लेख केला की योगा हा परिपूर्ण व्यायाम प्रकार आहे आणि त्यानं तुम्हाला संपूर्ण बदललं जातं. जसं ते बाह्य अंग बदलतं तसं ते आतून बदलतं. पण या योगामुळे आयुष्य कसं काय बदलतं याविषयी तुम्ही काय सांगाल आणि तुमची याबद्दलची काय मत आहे? मी माझंच उदाहरण देईन, कारण माझं आयुष्य खूप प्रचंड प्रमाणात बदललं आहे जेव्हापासून मी योगा प्रॅक्टिस सुरू केली आहे. कारण मी पहिली अशी व्यक्ती होती जी की सतत असा माझा दृष्टिकोन होता की ज्या काही अडचणी आहेत त्यांच्याकडे फक्त नाही, माझ्याकडे एवढ्या सोर्सेस आहेत, एवढंच हे आहे आणि त्याच्या पलीकडे मी कधी बघितलंच नव्हतं. पण जेव्हापासून मी योगा स्टार्ट केला माझ्या लाईफमध्ये तेव्हा माझा पहिल्यांदा माझ्या लाईफकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. की एक समस्या त्याच होत्या, परिस्थितीही तीच होती, पण त्याच्याकडे बघण्याचा जो माझा दृष्टिकोन होता तो प्रचंड प्रमाणात चेंज झाला. कारण मी जेव्हा योगा प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा मलाही सुरुवातीला असं वाटायचं की आसन प्राणायाम करणं म्हणजेच योग आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाही आहे. पण जेव्हा मी योगामध्ये अभ्यास करायला लागली, जेव्हा मी आता मास्टर्स लेवलला मी जेव्हा स्टडी करायला लागली, तिथे जेव्हा थेरॉटिकली ज्या सगळ्या गोष्टी मी शिकली तेव्हा मला असं जाणवलं की योगा म्हणजे फक्त आसन प्राणायाम नाही आहे. जसं मी पहिल्यांदाही म्हटलं की माझ्यासाठी योग म्हणजे सेल्फ कनेक्शन आहे आणि ते मी स्वतः अनुभवलं आहे की मी स्वतःशी पहिल्यांदा खूप जास्त कनेक्ट झाली आहे. माझ्यात काय कौशल्य आहेत, मी कशी कॉन्फिडंटली बोलू शकते, ह्या सगळ्या गोष्टी कदाचित मला योगाकडून मिळाल्या आहेत. कारण मी आधी अशी मुलगी नव्हती जी की आता तुमच्यासमोर उभी आहे, कॅमेरासमोर बोलते आहे, तर अशी मुलगी अजिबातच नव्हती. माझा आवाज पण खूप एकदम असा नाजूक होता. पण जेव्हा मी योगा प्रॅक्टिस सुरू केली तेव्हापासून माझं जेव्हा ओम चॅन्टिंग ही माझं रेग्युलर बेसिसवर जेव्हा चालू झालं तेव्हा माझा कंप्लीट व्हॉईससुद्धा चेंज झाला आहे. म्हणजे जो किनळीसारखा आवाज होता ना तो कंप्लीट आता एवढा छान मॅच्युअर आवाज माझा झाला आहे. सो मी त्याचं सगळं क्रेडिट मी योगाला देईन. सो मी प्रत्येकाला सांगेन, कारण मी माझ्या आयुष्यात हा बदल अनुभवते आहे आणि म्हणूनच काय होईना मी या क्षेत्रात पाऊल ठेवलं आहे की मला हा योग प्रत्येक लोकांपर्यंत पोचवायचा आहे आणि सध्या मी त्याच्यावरच काम करते आहे. आणि मुळात माझा पहिला आता टार्गेट तू म्हणशील तसं तर माझी लहान मुलं जी त्यांना मला आत्ताच्या ह्या वयापासून योगा द्यायचा आहे, त्यांना शिकवायचा आहे. आणि आता आपण जर बघितलं तर आपली वर्ल्ड योगा चॅम्पियनशिपसुद्धा सुरू झाली आहे आणि ती सुरू करण्यामागचंही कारण आहे की जास्तीत जास्त मुलांनी योगाकडे वळलं पाहिजे. कदाचित त्यांना कॉम्पिटिशन ही जी गोष्ट आहे जर ती त्यांना दिली तर ते त्या गोष्टीसाठी म्हणजे काम करतील किंवा त्या मेडलसाठी का होईना योगा ह्या सध्याच्या क्षेत्रात येतील. आणि म्हणूनच हा गव्हर्नमेंटचा पण एक सुंदर उपक्रम आहे की मुलांना इथे योगासाठी आणलं पाहिजे. त्याच्यामुळे योग आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल तर घडवतोच. आणि एक मी सांगेन की असं प्रत्येकाला वाटतं की योगा सुरू केल्यानंतर मला सगळ्याच गोष्टी लगेचच कमी होतील किंवा म्हणजे वेट लॉस करायचा आहे, मला वेट गेन करायचं आहे, तर ते पटकन रिझल्ट कुठलीही गोष्ट देत नाही. आणि जो गोष्ट पटकन रिझल्ट देतो त्याचा नक्कीच काहीतरी पुढे जाऊन इफेक्ट असतातच, म्हणजे साईड इफेक्ट्स असतात. पण योगाचे असे कुठलेही साईड इफेक्ट्स नाही आहेत. त्याच्यामुळे योगा जर तुम्ही स्टार्ट करताय अर्ली एजमध्ये, जेव्हा तुम्ही ऑलरेडी हेल्दी आहात आणि जर तुम्ही योगा स्टार्ट करताय तर मे बी पुढे होऊन जे काही आजार तुम्हाला फेस करावे लागणार आहे तर ते होणार नाही आहे. त्याच्यामुळे योग तुम्हाला पूर्णपणे बदलू शकत नाही, पण तुमची जी काही आत्ता चालणारी परिस्थिती असेल किंवा जे काही असेल तर ते हँडल कसं करायचं हे नक्कीच योग तुम्हाला शिकवू शकतो. तुम्ही एक उदाहरण आहात ज्यांनी फक्त हे व्यायामापुरतं मर्यादित ठेवलेलं नाहीये, तर करिअर म्हणून त्याची निवड केली. म्हणजे योगामध्ये करिअरही असतं हे अनेकांना माहिती नाहीये. स्वतः तुम्ही त्याचं शिक्षण घेतलंय तर त्याविषयी सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. ओके. नेहमी तसंच म्हणजे जर आपण बघितलं किंवा मी जेव्हा सुरुवात करत होती, इवन माझ्या घरातल्यांचंही असं होतं की योगामध्ये काय करिअर आहे, तू योगा शिकून काहीच करणार आहेस, असं सगळ्यांचा प्रश्नचिन्ह होता. किंवा इवन लोकांना हेही माहिती नव्हतं की योगाची युनिव्हर्सिटीसुद्धा असते. आणि ते मलाच पहिल्यांदा जेव्हा मी रिसर्च केला तेव्हा मला कळालं की योगाची सुद्धा युनिव्हर्सिटी असते जिथे फक्त प्रॉपर योगा ह्या गोष्टीविषयी नॉलेज दिलं जातं. म्हणजे ट्रेडिशनल वेने योगा कसा केला पाहिजे किंवा जे आपले म्हणजे इवन ना आपले जे काही रीती परंपरा आहेत त्या कशा योगाशी कनेक्टेड आहेत ह्या सगळ्या गोष्टी मी अभ्यासक्रमात तिथे जाऊन शिकली. आणि तेव्हा मला कळालं की योगा एक उत्तम करिअर होऊ शकतं. कारण मला तर पहिल्यापासून आवड होती योगा करायची. इवन मी सुद्धा पहिल्यांदा तुपकर मॅडमकडे क्लासला जायची योगाला आणि तिथूनच मला योगाला मी इंट्रोड्यूस झाली की योगा म्हणजे नक्की कसं असतं, काय असतं. आणि मला तेव्हापासून आवड निर्माण झाली आणि त्या आवडीचं रूपांतर मी कदाचित माझ्या करिअरमध्ये केलं आहे. कारण जसं मी बघाल आत्ता आजूबाजूच्या लोकांना जेव्हा मी बघते ना जे त्यांना आवडत नसतानाही ते करिअर करतायत आणि तरी त्यांना ते खुश नाही आहेत. सो माझा एक अल्टिमेट गोल होता लाईफचा की मला आनंदी राहायचा आहे आणि आनंदी राहण्यासाठी
योगा करणं हे माझ्यासाठी मला आवडायचंच ऑलरेडी, आणि तेच मग मी करिअरमध्ये कसं मला कन्वर्ट करता येईल याचा मी अभ्यास परिपूर्ण केला, आणि त्यासाठी माझी फॅमिली आणि माझे फ्रेंड्स मला सपोर्ट करतच आहेत. त्याच्यामुळे एक उत्तम करिअर जर तुम्हाला करायचं असेल इवन कुठल्याही क्षेत्रात तुम्ही करू शकता, फक्त ती तुमच्याकडे कॅपेबिलिटी असली पाहिजे, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा तुमचा जर बदलला तर कदाचित खूप गोष्टी बदलू शकतात. डॉक्टर, तुम्ही स्वतः योगा क्लासेस घेत आहात किंवा अनेक मुलांना या निमित्तानं घडवत आहात. तुम्हाला या बाबतीतल्या योगाबद्दलची जी मानसिकता असते त्याबद्दल नेमकं काय जाणवतं? आणि जसं तुम्ही आतापर्यंतच्या या सगळ्या प्रवासामध्ये किंवा यामध्ये उल्लेख करत असता नेहमीच की फार अगोदरपासून ज्या सगळ्या काही तुम्हाला व्याधी होतील किंवा आणि काय असेल ते वयाच्या एका टप्प्यात आल्यानंतर सुरू न करतात ती जाणीव ठेवून तुम्ही अगोदरच योगाकडे वळा असं कायम आवाहन करत असता. तर यानिमित्तानं तुम्हाला हेच विचारायचं आहे. शिवाय आपली यावर्षीची थीमसुद्धा आहे योगा फॉर हेल्दी एजिंग. तर या निमित्तानं तुम्ही काय आवाहन कराल आणि काय सल्ले द्या? काय होतं माहिती की बरेचदा माझ्याकडे जे योग शिकण्यासाठी येतात ना, ते पहिल्यांदा म्हणजे वजन कमी करणं हे फार महत्त्वाचं त्यांना हवं असतं लेडीजसाठी. आणि मग नंतर ज्यांना PCOD मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे थायरॉईड असे जे आजार असतात आणि ते आजार झाल्यानंतर मग ते किंवा BPचा त्रास असतो, झोप येत नाही किंवा मानसिक ताणतणावामुळे होणारे वेगवेगळे आजार, अशा प्रकारचे लेडीज माझ्याकडे फार जास्त येतात. त्यामुळे अगदी आजार झाल्यानंतर येण्यापेक्षा जसं आयुर्वेदाचं टार्गेट आहे किंवा ध्येयवाक्य आहे की स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य व्याधी परमोक्षः, म्हणजे जो स्वस्थ व्यक्ती आहे त्याच्या स्वास्थ्याचं आधी रक्षण करायचं आहे आणि नंतर रोग झाल्यानंतर तर त्याला आपल्याला चिकित्सा द्यायचीच आहे. तसंच मला असं वाटतं योगशास्त्र आणि आयुर्वेदशास्त्र दोन्हीही शास्त्र एकमेकांच्या हातात हात घालून जाणारे शास्त्र आहे. कारण ज्यावेळेला आपण योगासन पूर्वीपासूनच जर करायला लागलो अगदी 7 वर्षाच्या वयापासून, तर मला असं वाटतं की आजार झाल्यानंतर डॉक्टरांकडे किंवा योग तज्ज्ञांकडे जाण्यापेक्षा तुम्ही नक्कीच, आणि यावर्षीची थीम आहे योग फॉर हेल्दी एजिंग, म्हणजे पूर्ण वयाच्या शेवटपर्यंत तुम्हाला जर आरोग्य चांगलं राखायचं असेल, समाधानी राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल, निरोगी राहायचं असेल तर लहान वयापासूनच योग साधना करणं गरजेचं आहे. की मला वजन कमी करण्यासाठी योग करायचं आहे, आजार झाल्यानंतर योग करायचं असं न करता सातत्यानं योग करणं फार गरजेचं आहे. आणि जसं आपली लाईफस्टाईल, योग ही लाईफस्टाईल आहे, जीवन जगण्याची कला आहे आणि रोज योग करणं, हो की नाही? कारण आपल्याला एक शिस्त लागते योग साधना करत राहायला, आणि तुम्ही करत राहिलात ना की तुम्हाला जे बदल जाणवतात ते बदल जाणवत राहिले की नाही मला नक्की योग रोज करावाच लागेल असं आपली भावना निर्माण आपोआप होतं. पण त्यामध्ये सुरुवात करणं फार गरजेचं आहे. फक्त आज योग दिन आहे म्हणून सुरुवात करायची असं करायचं नाही आहे, तर त्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. आणि जसं मगाशी प्रदीप्ती म्हणाली की फक्त आसन, प्राणायाम आणि ध्यान म्हणजेच योग नाही आहे, तर योग त्याही पलीकडे आहे. पतंजली महामुनींनी आपल्याला जो योग सांगितला ना की योगा हा चित्तवृत्ती निरोधः, असं त्यांनी योगाची व्याख्या सांगितली. तो मनावर काम करतो, मनावर काम करतो, मन आनंदी होते, पॉझिटिव्ह होते, त्याचा परिणाम शरीरावर होतो, शरीर आनंदी होतं म्हणजेच पॉझिटिव्ह होतं, शरीरातले सगळे हार्मोन्स नॉर्मल होतात आणि आपल्या ज्या सगळ्या सिस्टीम्स आहेत शरीरातल्या सगळ्या व्यवस्थित काम करतात. म्हणजे तुम्ही जरी योग साधना करण्यासाठी जरी तुम्ही वजन कमी करण्यासाठी गेलात किंवा BP आहे म्हणून गेलात तरी तुमच्या शरीरावर हे आपोआप परिणाम होतच असतात. त्यामुळे हा असा एक प्रकार, व्यायाम प्रकार आहे सर्वांग सुंदर, की प्रत्येक अवयवावर काम करणारा आहे आणि नंतर तुमचा स्टॅमिना वाढायला लागतो, तुम्हाला एनर्जी वाढायला लागते आणि खूप छान परिणाम तुम्हाला दिसायला लागतात. त्यामुळे फक्त योगाकडे प्राणायाम, आसन आणि ध्यान म्हणून बघू नका, तर त्याही पलीकडे तुम्हाला शारीरिक, मानसिक आरोग्य तर उत्तम राखायचंच आहे, पण तुम्हाला सामाजिक कार्य, कारण फक्त योग म्हणजे समाजामध्ये सुद्धा शांतता राहण्यासाठी प्रयत्न करणं, आध्यात्मिक तुमची शक्ती वाढवणं आणि त्याही पलीकडे जाऊन सर्वांनी मिळून एकत्र येऊन शांतता राखणं हे महत्त्वाचं आहे. कारण आपण बघतो की सध्याच्या काळामध्ये खूप संघर्ष, हिंसाचार चालला आहे. त्यामुळे हिंसेकडून अहिंसेकडे नेणारा, अस्वस्थतेकडून स्वस्थतेकडे नेणारा, संघर्षाकडून शांततेकडे नेणारा, मानसिक ताणाकडून मनशांतीकडे नेणारा मार्ग दाखवणारा हा फक्त योगशास्त्रच आहे. फक्त तुमचं परत सांगते की आसन, प्राणायाम आणि ध्यान एवढंच तुम्ही योगाकडे बघू नका. हे योग हे त्याही पलीकडे आहे. जसं आपली भारतीय संस्कृती सांगते की प्रत्येक व्यक्तीचं
टार्गेट किंवा ध्येय हे मोक्षप्राप्ती सांगितलेली आहे, बरोबर आहे. पण योगशास्त्राद्वारे सुद्धा अष्टांग योगाचा आपण जर अष्टांग योगाच्या पायऱ्या चढत चढत आपल्याला मोक्षप्राप्तीसुद्धा प्राप्त करता येते. आणि म्हणूनच फक्त योगाकडे या छोट्याशा गोष्टीकडे म्हणून बघू नका, तर मोक्षप्राप्तीसाठी 8 पायऱ्या चढत चढत जाणं हे सुद्धा एक ध्येय आहे योगशास्त्राचं, जे की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक व्यक्तीचं असावं असं सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे योग साधना करणं तुमच्या आरोग्यासाठी चांगली आहे, शारीरिक मानसिक समाजामध्ये शांतता राखण्यासाठी पण चांगली आहे आणि तुमचं आध्यात्मिक आरोग्य राखण्यासाठी सुद्धा चांगली आहे. आणि आजचं जे घोषवाक्य आहे की योग फॉर हेल्दी एजिंग, लहानपणापासूनच योग साधना करा आणि जेवढं तुमचं आयुष्य आहे ते निरोगी, आनंदमय आणि समाधानी ठेवा, असं आजचं थीम आहे. आणि त्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देते. आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त आपल्या योग प्रशिक्षकांनी आपल्याला जसं सांगितलं की निरोगी आणि आनंदी आयुष्याची सुरुवात ही काही चांगल्या सवयींपासून होते आणि योगा ही त्यातीलच एक महत्त्वाची सवय आहे. त्यामुळे दिवसातील काही मिनटं आपण स्वतःसाठी आणि आपल्या निरोगी आयुष्यासाठी देऊया आणि या संदेशासह आजच्या या विशेष कार्यक्रमात इथंच थांबूया. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दहिबावकरसह मी जुईली पांगम, कोकण साद लाईव्ह, सावंतवाडी.